नमन हे गौरी पुत्रा विनायका भक्तिने स्मरतो नित्य नाव वक्रतुंड दुसरे एकदंतते तिसरे कृष्णपिंगाक्ष चवथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते नववेशी भालचन्द्र विनायक अकरावे गणपति बारावेशी गजानन देवनावे अशी अशि बारा तीनसंध्या मणे नर विघ्नभीतिनसेत्याला प्रभो तु दे विद्यार्थ्याला मेळे विद्या धनार्थ्याला मेळे धन पुत्रार्थ्याला मेळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गति जपता गणपतिस्तोत्र सहा मासात हे फळ पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदानि रचिले ले स्तोत्र हे श्रीधराने मराठीतपठन्या अनुवादिते श्रीगणपतिस्तोत्र सम्पूर्ण